प्रयाग इन्स्टिट्यूट या एज्युकेशनल चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत आहे। संपूर्ण राज्यशास्त्र विषयाची तयारी मराठीमधून आपण या ठिकाणी सुरू केलेली आहे। भारतीय घटनेचे स्रोत या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत। ठीक आहे, सर्व स्पर्धा परीक्षेकरता अतिशय महत्त्वाचा विषय हा राज्यशास्त्र आहे। यामध्ये राज्यसेवा पूर्व, मुख्य, संयुक्त चाचणी परीक्षा, त्यामध्ये CDPO म्हणजेच महिला व बालविकास विभाग, PSI, STI, ASO साठी अत्यंत महत्त्वपूर्ण मालिका ही या ठिकाणी आपण सुरू केलेली आहे। त्यामध्ये आपण सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे। आवडल्यावरती लाईक करायचे आणि गरजू विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करायला विसरायचं नाही आहे। ठीक आहे, आणि ज्यांनी चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल त्यांनी चॅनल सबस्क्राईब करा आणि या राज्यशास्त्राच्या पूर्ण मालिकेचा फायदा तुमच्या येणाऱ्या एक्झामसाठी करून घ्यायचा आहे। ठीक आहे, तर सिंपल लँग्वेजमध्ये आपण या ठिकाणी झटपट रिव्हिजन्सच्या स्वरूपामध्ये हे लेक्चर्स घेणार आहोत। काही क्वेश्चन्स आन्सर सेशनमध्ये घेणार आहोत आणि काही आपण इन डिटेल्स लेक्चर्समध्ये घेणार आहोत। ठीक आहे, तर तुम्हाला रिव्हिजनसाठी हे सर्व व्हिडिओ जे आहेत हे अत्यंत उपयोगी पडतील। त्यामुळे तुम्ही या सर्व गोष्टींचा होता होईल तेवढा उपयोग तुमच्या स्मार्ट वर्कमध्ये करायचा आहे। स्मार्ट स्टडीमध्ये सुद्धा तुम्ही या गोष्टी घेऊ शकता। ठीक आहे, म्हणजेच एक रेस्ट घ्यायच्या टायमाला किंवा विश्रांतीच्या वेळेस आपण या व्हिडिओचा फायदा हा घेऊ शकतो। ठीक आहे, भारत सरकारचा कायदा 1935चा जो आहे यामधून भारतीय राज्यघटनेच्या स्रोतचा सर्वात मोठा भाग हा 1935चा ॲक्ट आहे। 75% भाग जवळपास हा या कायद्यामधून घेण्यात आलेला आहे। ठीक आहे, तर वरती आय कार्डमध्ये तुम्हाला हा जो कायदा आहे हा पूर्णपणे डिटेलमध्ये पाहायला मिळेल, तो तुम्ही पाहून घ्यायचा आहे। ठीक आहे, तर भारतीय सरकारच्या कायद्यानुसार 1935च्या कायद्यानुसार संघराज्यीय शासन पद्धतीचा स्वीकार केलेला आहे आपण। त्याच्यानंतर राज्यपालाचं पद, न्यायव्यवस्था जी आहे ती स्वीकारलेली आहे। लोकसेवा आयोग असेल, जे आपण स्वतंत्र संस्था म्हणून लक्षात घेतलेलं होतं यापूर्वीच्या टॉपिकमध्ये, आणीबाणी विषयक तरतुदी असतील आणि प्रशासनिक जो काही तपशील असेल तो पूर्णपणे आपण भारत सरकारच्या कायद्यानुसार या ठिकाणी घेण्याचा प्रयत्न हा केलेला आहे। ठीक आहे, त्याच्यानंतर ब्रिटिश राज्यघटना आहेत। ओके, तर ब्रिटिश राज्यघटनेनुसार आपण कुठल्या गोष्टींचा आपल्या राज्यघटनेमध्ये अंतर्भाव केलेला आहे, तर संसदीय शासन पद्धती असेल, त्यामध्ये पुढे नंतर कायद्याचे राज्य असेल किंवा कायदेमंडळ प्रणाली असेल, एकेरी नागरिकत्व असेल, पुढे नंतर आदेश पारित करण्याचे विशेष अधिकार असतील। ठीक आहे, तर त्यामध्ये नंतर संसदीय विशेष अधिकार असतील किंवा द्विगृही कायदेमंडळ जे आहे हे आपण कुठल्या राज्यघटनेकडून घेतलेलं आहे, तर ब्रिटिश राज्यघटनेकडून आपण या सर्व गोष्टी घेतलेल्या आहेत। ठीक आहे, तर थोडंसं कलरफुल यामध्ये करण्याचा हेतू एकच होता की तुम्हाला थोडंसं विजन याचं व्हायला हवं आणि खास करून असं कलरमध्ये आपण एखादी गोष्ट बघितली आणि चर्चा जर केली तर ती तुम्हाला लक्षात राहू शकेल। ठीक आहे, तर ब्रिटिश राज्यघटनेकडून आपण काय काय घेतलेलं आहे, संसदीय शासन पद्धती, कायद्याचे राज्य, कायदेमंडळ प्रणाली, एकेरी नागरिकत्व, आदेश पारित करण्याचे विशेष अधिकार आणि संसदीय विशेष अधिकार व द्विगृही कायदेमंडळ। ठीक आहे, पुढे नंतर अमेरिकेची जी राज्यघटना आहे या अमेरिकेच्या राज्यघटनेकडून आपण मूलभूत अधिकार, तसेच स्वतंत्र न्यायव्यवस्था, पुढे न्यायिक पुनर्विलोकन आहे, हे सर्वात महत्त्वाचं एक न्यायिक सर्वोच्चता आपण बघितलेली आहे। राष्ट्रपती विरुद्ध महाभियोग जो आहे हा खास करून परीक्षेत बऱ्याच वेळेस विचारण्यात आलेला आहे की कुठल्या राज्यघटनेकडून आपण तो स्वीकारण्यात आलेला आहे, तर अमेरिकेच्या राज्यघटनेकडून आपण तो घेण्यात आलेला आहे। सर्वोच्च व उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांची पदच्युती जी असेल ती अमेरिकेच्या राज्यघटनेवरूनच घेण्यात आलेली आहे आणि उपराष्ट्रपती पद जे आहे हे सुद्धा आपण त्या अमेरिकेच्या राज्यघटनेवरून घेतलेलं आहे। ठीक आहे, तर पुढे नंतर आयर्लंडची राज्यघटना आहे। राज्य धोरणाची मार्गदर्शक तत्त्व जी असतात ही मार्गदर्शक तत्त्व आपण आयर्लंडच्या घटनेकडून घेतलेली आहेत। राज्यसभेमध्ये जे सदस्य आपण नामनिर्देशित करत असतो ते नामनिर्देशित सदस्य करण्याची जी प्रणाली आहे ती देखील आयर्लंडकडून घेतलेली आहे आणि राष्ट्रपतीच्या निवडणुकीची पद्धत सर्वात महत्त्वाची गोष्ट ती आयर्लंडच्या राज्यघटनेकडून आपण घेतलेली आहे। ओके, पुढे नंतर कॅनडाची जी राज्यघटना आहे या कॅनडाच्या राज्यघटनेकडून आपण प्रबळ संघराज्य स्वीकारलेलं आहे। पुढे नंतर केंद्राकडे जे शेषाधिकार असतात हे त्या ठिकाणी स्वीकारलेलं आहे। केंद्राकडे राज्यपालाची नेमणूक करण्याचा जो अधिकार आहे तो देखील। पुढे नंतर सर्वोच्च न्यायालयाचे सल्लागारी जे अधिकारी क्षेत्र आहे ते देखील कॅनडाच्या राज्यघटनेवरून आपण घेण्यात आलेलं आहे। पुढे ऑस्ट्रेलियाची जी राज्यघटना आहे यावरून आपण समवर्ती सूची सर्वात महत्त्वाचं स्रोत
हा आहे परीक्षेत वारंवार विचारण्यात देखील आलेला आहे. तसेच ऑस्ट्रेलियाच्या राज्यघटनेकडून आपण आणखीन काय घेतलेलं आहे, तर व्यापार व वाणिज्य व्यवहारांचं स्वातंत्र्य जे आहे ती एक गोष्ट सर्वात महत्त्वाची आपण ऑस्ट्रेलियाकडून घेतलेली आहे. आणि संसदेच्या दोन्ही सभागृहांचं जे संयुक्त अधिवेशन घेतलं जात असतं ते देखील ऑस्ट्रेलियाच्या राज्यघटनेवरून आपण घेतलेलं आहे. पुढे नंतर जर्मनीच्या वायबर्न प्रजासत्ताकची राज्यघटना जी आहे त्यामध्ये आणीबाणीच्या काळामध्ये जे मूलभूत अधिकारांचं जे निलंबन होत असतं हे पूर्णपणे आपण त्या घटनेकडून राज्यघटनेकडून स्वीकारलेलं आहे. 20 आणि 21 हे कलम वगळता, हे अधिकार वगळता इतर अधिकार आपले निलंबनामध्ये जाऊ शकतात. हे आपण यापूर्वीच्या लेक्चर्समध्ये बघितलेलं देखील आहे. सोव्हिएत युनियन जो पूर्वीचा भाग होता तो आता रशिया म्हणून आपण ओळखतो. मूलभूत कर्तव्य व सरनाम्यातील सामाजिक, आर्थिक व राजकीय न्यायाचा आदर्श देणारे स्रोत आपण देणारे मुद्दे हे रशिया किंवा सोव्हिएत युनियन त्यावेळेसच्या घटनेकडून आपण स्वीकारलेलं होतं. फ्रान्सची जी राज्यघटना आहे त्यामध्ये प्रजासत्ताक पद्धती आहे आणि सरनाम्यातील स्वातंत्र्य, समता व बंधुता यांचे जे खास करून आदर्श आपण घेतलेले आहेत. भारताची जी प्रस्तावना आहे, जी सरनामा आहे त्यामध्ये स्वातंत्र्य, समता आणि बंधुता हे खास करून आपण फ्रान्सच्या राज्यघटनेकडून घेतलेलं आहे आणि प्रजासत्ताक पद्धतीचा देखील स्वीकार त्या राज्यघटनेकडून करण्यात आलेला आहे. दक्षिण आफ्रिकेच्या राज्यघटनेकडून आपण काय केलेलं आहे तर बऱ्याच वेळेस परीक्षा आपल्याला विचारलेला आहे. घटना दुरुस्तीची पद्धत आपण दक्षिण आफ्रिकेकडून स्वीकारलेली आहे आणि राज्यसभेच्या सदस्यांची निवडणूक कशा पद्धतीने घेतो ती एक प्रकारे आपण साऊथ आफ्रिकेकडून घेतलेली आहे. पुढे नंतर जपानच्या राज्यघटनेवरून आपण कायद्याने प्रस्थापित केलेली जी प्रक्रिया असते ही प्रक्रिया आपण जपानच्या राज्यघटनेकडून घेतलेली आहे. ठीक आहे, तर या ठिकाणी आपण जो पूर्णपणे व्हिडिओ हा या ठिकाणी झटपट बघितलेला आहे तो फक्त तुमच्या रिव्हिजनसाठी घेण्यात आलेला आहे. यावरून तुम्हाला फक्त त्या ठिकाणी एकदम कमी वेळेमध्ये पटकन रिव्हिजन ही होईल आणि महत्त्वाचे काही मुद्दे जे तुमचे वाचनामध्ये राहिलेले असतात ते तुम्हाला थोडेसे सेव्ह करण्यासाठी किंवा एक रिपीट करण्यासाठी, रिवाईज करण्यासाठी या व्हिडिओचा फायदा होईल. ठीक आहे, तर आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्ही फॉलो करू शकता फेसबुक पेज आणि टेलिग्रामच्या लिंकवरती जाऊन. ठीक आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्या लिंक देण्यात आलेल्या आहेत आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायचा आहे आणि खरंच गरजू विद्यार्थ्यांपर्यंत त्याला शेअर देखील करायचा आहे. ठीक आहे, आणि यामध्ये कमेंट मात्र करायला विसरायचं नाही आहे व्हिडिओ आवडला असेल तर, आणि सबस्क्राईब करायला देखील विसरायचं नाही आहे. जे नॉन सबस्क्रायबर असतील त्यांनी बेल नोटिफिकेशन ऑन करायचं आहे जेणेकरून रिव्हिजन्ससाठी हे जे महत्त्वाचे लेक्चर्स तुमच्या इनबॉक्समध्ये आल्यावरती तुम्ही 5 ते 10 मिनटात ते रिवाईज करू शकता. ठीक आहे, आणि तुम्ही आपल्या वेबसाईटला सुद्धा व्हिजिट करू शकता www.prayagainstitute.com. ठीक आहे, त्यावरती इतर कोर्सेससुद्धा आहेत. त्या कोर्सेस मिळविण्यासाठी किंवा फ्री ऑफ कॉस्ट पाहण्यासाठी त्या ठिकाणी तुम्ही व्हिजिट हे करू शकता. ओके, तर भेटू आपण आपल्या पुढच्या लेक्चर्समध्ये. जाता जाता या ठिकाणी जे व्हिडिओ लिंक्स आहेत, प्लेलिस्ट आहेत, जिओग्राफी असेल, सायन्स असेल, ॲक्ट असतील, महिला व बालविकास विभागाच्या परीक्षेसंदर्भात महत्त्वाचे व्हिडिओ असतील ते सर्व तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. ओके, तर भेटू आपण आपल्या नेक्स्ट लेक्चर्समध्ये. तोपर्यंत हॅव अ नाईस डे. बाय बाय अँड थँक्यू.